नमस्कार, मी पद्मा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण गणपती विशेषमध्ये मोदकाचा एक प्रकार बघणार आहोत। तो म्हणजे पार्लेजी बिस्किटपासनं मोदक कसे बनवतात आणि त्याला काय साहित्य लागतं, तर चला तर मग बघूया। इथे मी पार्लेजी बिस्किट घेतलेला आहे, एक पॅकेटच घेतलेलं आहे आणि याचे आपण तुकडे करून घेऊया। या पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे। अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत। आपण एका मिक्सी जारमध्ये याला टाकून घेऊया आणि ग्राइंड करून घेऊया। इथे आपण हे बिस्किट बारीक करून घेतलेले आहे, म्हणजे ग्राइंड करून घेतले, एकदम फाईन करून घ्यायचं, पावडर करून घ्यायचं। याचं छान असं पावडर करून घ्यायचं। आणि त्यामध्ये आपण, कारण की पार्लेजी बिस्किटमध्ये साखर फार कमी असतं, गोड काही वाटत नाही, त्याच्यामुळे आता आपण यामध्ये पिठी साखर टाकणार आहोत। तर गोड हे आपल्याला आवडेल त्या याच्यानेच टाकायचं, कमी जास्त करू शकता। तर पिठी साखर मी इथे 2 चम्मच टाकते आहे आणि याला मिक्स करून घेते। छान असं मिक्स करून घ्यायचं। कुठले साखरेचे या बिस्किटचे गडे राहायला नको, त्याच्यामुळे सगळं मिक्स करून घ्यायचं छान। हाताने खूप छान प्रकारे मिक्स होतं, असं छान मिक्स करून घ्यायचं। आणि आता आपण यामध्ये 1 चम्मच तूप टाकूया। 1 चम्मच, अगदी थोडं, ह्या चम्मचने अगदी थोडं तूप टाकलेलं आहे आणि ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं। आणि आता आपण यामध्ये दूध टाकूया, तर ते थोडं थोडं मिक्स करायचं, कारण की आपला हा जो गोळा आहे आपण बनवणार आहोत, तो एकदम घट्ट व्हायला हवा, एकदम पातळ पण नको, कारण की पातळ झालं तर ते आपल्याला त्यामध्ये साच्यामध्ये भरता येणार नाही। अगदी थोडं थोडं, मी इथे 3 चम्मच दूध घेतलेले आहे। आता थोडं थोडं टाकून आपण याला गोळा करून घेऊया, बघूया किती दूध लागतं। अशा प्रकारे आपला हा डो बनवून झालेला आहे। आता आपण याला थोडं साईडला ठेवूया। आता इथे मी एक छोटंसं बाउल घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 2 चम्मच खोबरं घेते आहे, कुठलं पण खोबरं घेऊ शकता तुम्ही। आणि त्यामध्ये आपण एक चॉकलेट सिरम टाकूया। मिक्स होण्याकरता याला आपण छान असं मिक्स करून घ्यायचं। आता हे आपलं रेडी झालेलं आहे। आता आपण साचा घेऊया। आता इथे मी हा साचा घेतलेला आहे, हा मार्केटमध्ये भेटतो। आता मला याची प्राइस नाही माहिती, आठवत नाही आहे, पण खूप दिवसाचा माझ्याकडे, आणि हा मार्केटमध्ये भेटतो। याला थोडं आपण तूप लावून घ्यायचं, अगदी थोडं, खूप सारं नाही लावायचं, थोडं।
जेणेकरून तो चिपकणार नाही यासाठी. आता आपण याला असं बंद करायचं आणि जो आपण बिस्किटचा एक डो बनवला होता त्यामधला हा छोटासा गोळा घ्यायचा. यामध्ये जेवढं हा जाऊ शकतो त्या पद्धतीने यामध्ये असं प्रेस करायचं आणि याला चारही बाजूनी फिरून घ्यायचं आणि मध्ये असं हे करायचं आणि जे आपण मध्यभाग केलेला आहे तिथे आपण जे फिलिंग तयार केलेलं आहे ते टाकून घ्यायचं. या पद्धतीने आणि वरून हे पॅक करून घ्यायचं. छान असं प्रेस करायचं. आता आपण काढून बघूया. वाव, हा मस्त सुरेख दिसतो आहे. वाव, शायनिंग आणि त्याला रेषा तर खूपच सुंदर आल्या. लायनिंग वगैरे बघू शकता आणि सुंदर दिसतो आहे. कलर तर खूपच सुंदर आलेला आहे. या पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करून घ्यायचा. असा छोटा गोळा घ्यायचा आणि याला पॅक करायचं आणि याला प्रेस करायचं आणि चारही बाजूनी तो पसरेल असं त्याला प्रेस करायचं. छान फिलिंग टाकायचं. जेवढं यामध्ये ॲड होईल तेवढं बाहेर निघू नाही द्यायचं साच्याच्या आणि पॅक करायचं. सिंपल आणि झटपट होणार आहे. फार वेळ लागत नाही. आता आपण काढून घ्यायचं. वाव, मस्त. हा सुद्धा सुंदर. या पद्धतीने पूर्ण आपण मोदक बनवून घेऊया. अशा प्रकारे आपले हे मोदक रेडी झालेले आहे आणि खूप छान दिसतंय. कलर तर खूपच मस्त आलेला आहे, बघू शकता. आणि त्याला लायनिंगसुद्धा आलेले आहेत आणि खूप छान दिसतं आहे, मस्त. अशा प्रकारे मी हे बिस्किटचे मोदक बनवून घेतलेले आहे. कारण की आता 10 दिवस गणपतीचे आहेत, तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मोदक केल्या जातात. तर हा एक प्रकार त्यातला एक करू शकतो आपण. आणि तुम्ही पण करून बघा ही रेसिपी. आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटसुद्धा करा. आणि सोबत एक बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा क्लिक करायचं बरं का. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. बाय बाय. पुन्हा भेटूया आपण नव्या रेसिपीसोबत.